नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला अंड्या बटाट्याचं मसालेदार कालवण बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा 6 अंडी शिजवून साल काढून घेतलेले आहेत। 2 बटाटे मीडियम आकाराचे साल काढून असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल 1 पळी टाकायचं, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त केलं तर चालेल। आणि गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे। मीडियम आकाराचे 2 कांदे एकदम बारीक कापून घेतलेले आहेत। ह्या भाजीला कसं माहिती आहे का, अंड्याच्या कांदा जरा जास्त असावा आणि कांदा चांगला भाजून घेऊया। कांदा बघा भाजलेला आहे। ह्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद हलवून घेऊया आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट आहे बघा, ही पण परतून घेऊया। ह्याच्यामध्ये बघा अर्धा इंच आलं आहे आणि 1 गड्डी लसूण आहे, मिनिटभर परतून घेतलेलं आहे। 1 मोठ्या आकाराचं टमाटर बघा एकदम बारीक कापून घेतलेलं आहे। आता हे पण आपण 1 मिनिटभर परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे बघा। आता ह्याच्यामध्ये मिरची पावडर 1 चमचा तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, धने जिरे पावडर 1 चमचा आणि गरम मसाला पावडर 1 चमचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं। आता हे पण आपण परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे बघा। आता ह्याच्यामध्ये बटाटे टाकून घेऊया आणि ह्याला 1 मिनिटभर ह्याच्यामध्ये मीडियम गॅसवर परतून घेऊया। मसाल्यामध्ये 2 मिनिट बघा एकसारखं मी परतून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये मीडियम गॅसवर। आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, ते पण आपल्याला कोमट पाणी टाकायचे, म्हणजे जे आपले बटाटे टाकले होते ना ते शिजून निघतील। पाणी किती टाकले ते पण मी दाखवते। अर्धा ग्लासाला मी थोडंसं कमी पाणी टाकलेलं आहे मी हे। गॅस आपला मीडियम आहे। आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया बारीक गॅसवर एकदम 10 मिनिटासाठी। बारीक गॅसवर बघा 10 मिनिटं ठेवलं होतं, काढूया आपण। आता मस्त असं झालेलं आहे आणि बटाटा पण आपला शिजला असेल बघा, किती मस्त शिजलेला आहे। आता हलवून घेऊया, एकदा पण हलवलं नाही, एकदम बारीक गॅस करायचा। आता ह्याच्यामध्ये आपण अंडी टाकून द्यायचे, तर अंडीला थोडंसं असं करून बघा बरं का, लय मस्त लागते चवीला अशा प्रकारे। अंडी बघा टाकून घेतलेली आहेत, आता हलवून घेऊया, मिक्स करून घ्यायचे असे आणि ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची। मी कोथिंबीर कशी देठ पण घेते बारीक, जेवढी जास्त कवळी असतील तेवढी घ्यायची, जरा देठात चव चांगली असते, नाश करायची नाही। आता ह्याला आपण अजून बारीक गॅसवर 7 ते 8 मिनिट झाकून ठेवूया, कारण की आपण आता बटाटा तर शिजलाय पण आपण अंडी आता टाकली ना, मग पूर्ण त्यात चव उतरेल चांगली। बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं, काढून घेऊया बघा। मस्त 1 नंबर झालेला आहे, किती छान झाले बघा। अशा पद्धतीने तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।